बुलढाणा येथे आंदोलनाचे वृत्त संकलन करण्याकरता गेलेल्या पत्रकारांना पोलिसांकडून झालेल्या धक्काबुक्कीचा निषेध तथा राजापूर येथील पत्रकार शशिकांत वारिशे यांच्या हत्या प्रकरणी कार्यवाही होऊन त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशा विविध मागणीकरिता शहर पोलीस स्टेशन येथे मलकापूर पत्रकारांच्या वतीने ठिय्या आंदोलन करून निवेदन देत निषेध नोंदवण्यात आला. 11 फेब्रुवारी रोजी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाचे वृत्त संकलन करण्याकरिता गेलेल्या पत्रकारांना तेथील पोलीस प्रशासनातर्फे अटकाव करीत धक्काबुक्की करण्यात आली. हा प्रहार लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेला अटकाव घालण्याचा असून त्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तसेच राजापूर येथील पत्रकार शशिकांत वारिशे यांनी प्रसिद्ध केलेल्या बातमीचा विरोध म्हणून त्यांच्यावर करण्यात आलेल्या अपघाती हल्ला या हल्ल्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दोन्ही प्रकारचा मलकापूर शहर व तालुका पत्रकारांच्या वतीने मलकापूर पोलीस स्टेशन येथे काळ्या फिती लावून ठिय्या आंदोलन करीत निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार रमेश उमाळकर, वीरसिंह राजपूत, हरिभाऊ गोसावी, हनुमान जगताप, राजेश शिंगळे, मनोज पाटील, विनायक तळेकर, नारायण पानसरे, नितीन पवार, धीरज वैष्णव, गौरव खरे, समाधान सुरवाडे, कृष्णा मेसरे, विजय वर्मा, स्वप्नील आकोटकर, कैलास काळे, श्रीकृष्ण भगत, अजय टप, प्रवीण राजपूत, करण झणके, उमेश इटणारे, योगेश सोनवणे, दीपक इटणारे, सय्यद ताहिर, प्रदीप इंगळे, नागेश सुरंगे, किशोर सोनवणे, शेख जमील, करण शिरस्वाल यांच्यासह मलकापूर शहर व तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. MCA न्यूज करिता रवी शेगोकार, शेगाव. जनसामान्यांच्या विविध समस्यांपासून तर सगळ्या सामाजिक उपक्रमांपर्यंत प्रसिद्धी देण्याचं कार्य हे पत्रकार करीत असतात आणि त्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असं म्हणतात. मात्र बुलढाणा येथे जे काल रात्री पोलीस प्रशासनाकडून काही पत्रकारांना धक्काबुक्की करण्यात आली ती घटना अतिशय निंदनीय आहे आणि लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला कुठंतरी एक पायामल्ली घालण्याचं काम हे पोलीस प्रशासन इथं करीत आहे. तर या पोलीस प्रशासनाचा ज्या काही पोलीस प्रशासनाचे अधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशा याच्यासाठी आम्ही इथं निवेदन घेऊन आलेलो आहे आणि कालच्या कारवाईचा आम्ही जाहीर निषेध इथं व्यक्त करतो आहे. पुढची भूमिका काय राहील तुमची? पुढची भूमिका आता ज्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई जर नाही झाली तर याच्यापेक्षाही पत्रकार संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल. पत्रकारितेच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून लोकशाहीचं संरक्षण करण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जात आहे. असं असताना सभ्य व सुसंस्कृत महाराष्ट्र समजला जातो. महाराष्ट्रामध्ये आमच्या एका पत्रकारांनी एक बातमी लिहिली आणि त्या बातमीबद्दल ते प्रकल्प जो होता त्याच्या निषेधार्थ अशी ती बातमी होती. ती बातमी फक्त प्रकाशित होण्यापूर्वीच त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. हे खरं म्हणजे सरकारचं खूप मोठं सरकारनी लोकशाही दाबण्याच्या दृष्टिकोनातून हे केलेलं काम आहे आणि त्याचा मी निषेध करतो. आणि त्यांच्या ज्यांनी ही कारवाई केली त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि पत्रकारांच्या एकजुटीचा हे करून पत्रकाराला न्याय देण्यात यावा अशी आम्ही मागणी करीत आहोत. आणि त्याकरिता पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही महाराष्ट्रातले पत्रकार एकत्रित येऊन न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही असं आमच्या पत्रकार संघाचा निर्धार आहे.